Hello dear students. Today we are going to discuss about limitations of dimensional analysis. आपण डायमेन्शन्स म्हणजे काय, वेगवेगळ्या फिजिकल क्वांटिटीचे डायमेन्शन्स कसे काढायचे आणि डायमेन्शनल ॲनालिसिसचे ॲप्लिकेशन्स पाहिलेले आहेत. यस ऑर नो? राईट. आता आपण बघूया व्हॉट आर द लिमिटेशन्स ऑफ डायमेन्शनल ॲनालिसिस. व्हॉट आर द लिमिटेशन्स ऑफ डायमेन्शनल ॲनालिसिस. बाळांनो, ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन डिस्कस करत होतो त्याच वेळेस आपण लिमिटेशनबद्दल सुद्धा थोडंसं बोललेलो आहोत. राईट. जसं पहिलं ॲप्लिकेशन होतं डायमेन्शनल ॲनालिसिसचं, टू चेक द करेक्टनेस ऑफ फिजिकल इक्वेशन. काय होतं पहिलं ॲप्लिकेशन? टू चेक द करेक्टनेस ऑफ फिजिकल इक्वेशन. आता एखादं इक्वेशन आहे, जसं फॉर एक्झाम्पल कायनेटिक एनर्जी इक्वल टू हाफ मास इंटू वेलॉसिटी स्क्वेअर. आता आपण डायमेन्शनली चेक केलं तर आपल्याकडे कायनेटिक एनर्जीचं डायमेन्शन आहे, मास आणि वेलॉसिटीचं डायमेन्शनचं मल्टिप्लिकेशन केलं आपण, हे डायमेन्शन आणि हे डायमेन्शन मॅच झाले पाहिजे. आणि जर असे मॅच झाले, इक्वल आले डायमेन्शन्स, तर आपण म्हणतो हे इक्वेशन बरोबर आहे. असं म्हणतो का? नाही. हे इक्वेशन बरोबर आहे असं म्हणतो का आपण? नाही. काय म्हणतो आपण? हे इक्वेशन बरोबर असू शकते. का सांगा बरं मला? कारण इथे हे जे डायमेन्शन लेस कॉन्स्टंट आहे, इथे जे डायमेन्शन लेस कॉन्स्टंट आहे हाफ, जर मी इक्वेशन असं लिहिलं असतं कायनेटिक एनर्जीचं, कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 5mv², तरीही डायमेन्शनली करेक्ट आलं असतं का नाही? येस आर नो? यस. तरीही डायमेन्शनली करेक्ट आलं असतं, कारण 5 किंवा हाफ हे डायमेन्शन लेस कॉन्स्टंट आहेत. येस आर नो? दीज आर डायमेन्शन लेस कॉन्स्टंट. आणि म्हणजे आपण डायमेन्शन लेस कॉन्स्टंट जे इक्वेशनमध्ये आले ते काय आहे, त्याची व्हॅल्यू काय आहे, हे आपण डायमेन्शनल ॲनालिसिसनं काढू शकत नाही. लक्षात आलं का नाही? मग ते कसं काढावं ते आपल्याला? हे आपल्याला एक्सपेरिमेंटने काढावं लागतं, एक्सपेरिमेंटली किंवा प्रॅक्टिकली डिटरमाइन. राईट. तर पहिलं लिमिटेशन लिहा. लिहून टाका लिमिटेशन्स ऑफ डायमेन्शनल ॲनालिसिस. लिहून टाका लिमिटेशन्स ऑफ डायमेन्शनल analysis. राईट. पहिलं लिमिटेशन काय आहे? विथ द हेल्प ऑफ डायमेन्शनल ॲनालिसिस, विथ द हेल्प ऑफ डायमेन्शनल ॲनालिसिस we cannot find the dimensions of, we cannot find the value of, the value of dimensionless constant like half, pi. जसं व्हॉल्यूमचा फॉर्म्युला आहे बघा, स्पिअरचा व्हॉल्यूमचा फॉर्म्युला आहे 4/3 पाय आर क्यूब. आता ही फिजिकल क्वांटिटी आहे, आर म्हणजे रेडियस म्हणजे लेंथ, पण हे 4/3 पाय याची व्हॅल्यू किंवा हे जे कॉन्स्टंट आहे हे प्रॅक्टिकली आपल्याला. राईट. खाली वाटत लिहून घ्या. द व्हॅल्यू ऑफ these dimensionless constants can be obtained experimentally. प्रॅक्टिकल करून लॅबोरेटरी मध्ये एक्सपेरिमेंट्स करून याची व्हॅल्यू मिळते. लक्षात आलं का? याच्यामुळे काय होतंय,
त्याच्यामुळे आपण इक्वेशन एक्झॅक्टली करेक्ट आहे का नाही ते डायमेन्शनली सांगू शकत नाही. सो डायमेन्शनली वी कॅनॉट say that equation is 100% or exactly correct. We only say that it is maybe correct. Okay, लिहून घ्या. ओके बाळांनो, डायमेन्शनल ॲनालिसिसचं दुसरे लिमिटेशन पाहूया. आता काही फंक्शन असे आहेत मॅथ्समध्ये की ज्यांना डायमेन्शन्सच नाही. जसं आपण बघितलेलं आहे ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन, लॉगॅरिथमिक फंक्शन, एक्सपोनेन्शियल फंक्शन. राईट, ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन, लॉगॅरिथमिक फंक्शन आणि एक्सपोनेन्शियल फंक्शन हे फंक्शन घेऊन जर इक्वेशन तयार होत असेल तर त्यांचं डेरिवेशन आपण डायमेन्शनल ॲनालिसिसने करू शकत नाही. लक्षात आलं का? डायमेन्शनल ॲनालिसिस कॅनॉट बी युज्ड to derive equations containing trigonometric functions, logarithmic functions and exponential functions. लिहून घ्या मग नंबर 2, डायमेन्शनल ॲनालिसिस cannot be used to derive physical equations containing logarithmic functions, trigonometric functions or exponential function. कशामुळे? because these are dimensionless functions. म्हणजे इक्वेशन मध्ये जर डायमेन्शनलेस फंक्शन असतील तर त्याचं डेरिवेशन आपण डायमेन्शनल ॲनालिसिसचा वापर करून काढू शकत नाही. त्या इक्वेशन डिराईव्ह करू शकत नाही. कळलं का? तर फॉर एक्झाम्पल मी म्हणलं की स्पीड, फायनल स्पीड आपण म्हणून 2 आहे, फायनल स्पीड आहे आणि इनिशियल स्पीड आहे. फायनल स्पीडला आपण v म्हणू, इनिशियल स्पीडला u म्हणू. आपण म्हणू v इज इक्वल टू u इंटू e चा पॉवर मायनस 5 काय ते t वगैरे at काय म्हणू 5at असं काही ते इक्वेशन आहे. राईट, ते ध्यान घ्या. याच्यामध्ये व्हीचं डायमेन्शन यूच्या डायमेन्शनच्या बरोबर आहे का? दोन्ही स्पीड आहे आणि ई हे डायमेन्शन लेस पाहिजे. म्हणजे ईचा पॉवर नेहमी एक नंबर पाहिजे, फिजिकल क्वांटिटी नाही. समजून घ्या. कळलं काय? त्यामुळं जर आपल्याला इक्वेशन डिराईव्ह करायचं असेल डायमेन्शनमध्ये दिलं, आपण इथपर्यंत काढू v इज इक्वल टू यू, हे पुढचं काढू शकणार नाही. राईट, आणि याच्या आधारित प्रश्न कसा येतो बघा. आता तुम्हाला क्वेश्चन मध्ये विचारतात एचं डायमेन्शन काय, व्हॉट इज डायमेन्शन्स ऑफ ए. एचं डायमेन्शन काय? कारण ती टाइम आहे म्हणलं आपण. एचं डायमेन्शन काय पाहिजे? 1 टाइम पाहिजे. आता का तुम्ही म्हणता का? कारण हे ईचा पॉवर जो आहे तो नंबर पाहिजे, त्याला डायमेन्शन नाही पाहिजे किंवा त्याला युनिट नाही पाहिजे. युनिट कॅन्सल काय झालं, काय करावं लागेल आपला? टाइमचं अपोजिट युनिट घ्यावं लागेल. टाइमचं सेकंद, त्याचं 1 सेकंद. म्हणजे एचं जे युनिट आहे, युनिट ऑफ ए इज 1 युनिट ऑफ टाइम. त्याच्यामध्ये बरेच प्रश्न विचारले गेले आहेत. लक्षात कळलं का? कळलं की नाही कळलं? आणखी बघा ना, हे युनिटलेस केव्हा होईल बघा. याचं युनिट काय आहे? याचं काय? सेकंद.
पण आपण इथे येऊन ठेवायचं नाही, बिंदू काढून ठेवायचे नाही. काय व्हायचं 1/2 तर कॅन्सल होईल. राईट. समजा ए आहे 3 पर सेकंड समजा, काही पण असेल, आणि टी आहे 2 सेकंड. तर व्हॅल्यू काय होईल? u इंटू e चा पॉवर -5 इंटू 3 अपॉन सेकंड इंटू 2 सेकंड. सेकंड काय झाला, आणि हे एक नंबर आला. काय रे? तर असं पॉवर मध्ये, लॉगॅरिथमिक फंक्शन मध्ये आणि ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन मध्ये. जसं बघा, लक्ष द्या इकडं. तुम्हाला आयसोलेशन मध्ये डिस्प्लेसमेंटचं इक्वेशन येते. आयसोलेशन नावाचं एक चॅप्टर आहे तुम्हाला. x किंवा y इज इक्वल टू a sin ओमेगा t. बघा, हे काय ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन आहे. काय सगळं? आता तुम्ही म्हणलं सर हे एक अँगल असला पाहिजे आणि अँगलला डायमेन्शन्स नसतात, म्हणजे कसं आलं तर ध्यान घ्या. ओमेगाचा फॉर्म्युला आहे 2π/t आणि टीचा फॉर्म्युला आहे इकडे. त्याच्यामुळे इथं युनिट सेकंड आणि युनिट सेकंड कॅन्सल होते आणि एक डायमेन्शनलेस क्वांटिटी आहे. लक्षात आले का? तेव्हा ध्यान घ्यायचं. ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शनच्या आतली सगळ्या डायमेन्शन, सगळ्याचे डायमेन्शन म्हणजे ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शनचा जे अँगल आहे त्यामुळे जेवढ्या क्वांटिटी आहेत त्या सगळ्यांच्या डायमेन्शनचा गुणाकार काय यायला पाहिजे? L0 M0 T0 म्हणजे डायमेन्शनलेस यायला पाहिजे. एक्सपोनेन्शियल फंक्शनचा पॉवर जे आहे या सगळ्या डायमेन्शनचा गुणाकार काय यायला पाहिजे? L0 M0 T0 म्हणजे डायमेन्शनलेस यायला पाहिजे. तसंच लॉगॅरिथमिक फंक्शनचं. लक्षात आले का? तर या काही गोष्टी तुम्हाला कळाल्या, याच्यावरचे आधारित प्रश्नसुद्धा तुम्हाला कळू शकते. ओके. तिसरं लिमिटेशन बघूया डायमेन्शनल ॲनालिसिसचं. थर्ड लिमिटेशन ऑफ डायमेन्शनल ॲनालिसिस. बाळांनो, डायमेन्शनल ॲनालिसिसचं ॲप्लिकेशन दुसरं काय बघितलं आपण? टू इस्टॅब्लिश द रिलेशन बिटवीन रिलेटेड फिजिकल क्वांटिटीज. बरोबर की नाही? समजा आपण म्हणलं बाळांनो की एक एक्झाम्पल घेतलं होतं आपण. प्रेशर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू हाईट ऑफ लिक्विड कॉलम घेतला होता. आठवतं तुम्हाला? एक लिक्विड कॉलम घेतला होता आणि त्या लिक्विड कॉलमनं बॉटमवर लावलेलं प्रेशर किती आहे हे 3 गोष्टीवर डिपेंड आहे म्हणत होता. राईट. एक हाईट ऑफ लिक्विड कॉलम, प्रेशर इज डायरेक्ट टू ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, आणि प्रेशर इज डायरेक्ट टू डेन्सिटी ऑफ द लिक्विड. या तिघाला कंबाईन केलं आणि आपण इक्वेशन इमॅजिन केलं P इज इक्वल टू K H G D. राईट. इथे K काय आलं सांगा मला? सो दिस कॉन्स्टंट मस्ट बी डायमेन्शनलेस when we are establishing the relation between related physical quantity and we know the dependence of one physical quantity on other physical quantities. Then we need to take the proportionality constant, and that proportionality constant must be dimensionless. If it is a dimension, it is a constant having dimensions. अगर वो constant ऐसा है जिसको dimensions है, then dimensional analysis cannot be used to derive that equation. समझ में आ रहा है आपको? समझ में आ रहा है क्या? राइट. तीसरा लिमिटेशन लिहा. while establishing the relation between related physical quantities comma, we need to consider a proportionality constant. में क्या करना पड़ता है? काय करावं लागते आपल्याला? एक प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट इमॅजिन करावं लागतं. वी नीड टू कन्सिडर अ प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट. आणि if this
proportionality constant this proportionality constant is having or possess dimensions, then we cannot establish relation using dimensional analysis. Means for establishing relation between related physical quantities, the proportionality constant must be dimensionless. Dimensionless proportionality constantच पाहिजे, तरच आपण रिलेशन इस्टॅब्लिश करू शकतो. लक्षात का? दॅट इज टू establish the relation between related physical quantities that is to establish the relation between related physical quantities among the proportionality constant must be dimensionless असायलाच पाहिजे. राईट. जसं फॉर एक्झाम्पल तुम्ही म्हणले किंवा न्यूटन साहेब म्हणले ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज डिपेंड ऑन product of mass of two bodies and is inversely proportional to square of distance. Find out the relation. We cannot find the relation. Why we cannot find the relation? Because here the proportionality constant is the relation काय आपल्याकडे gm1 m2 upon r. But this constant is not dimensionless. तर dimensions आहेत, युनिट आहे, त्यामुळे हे रिलेशन आपण डिराईव्ह करू शकत नाही किंवा एस्टॅब्लिश करू शकत नाही. ओके. इथं आपले लिमिटेशन्स ऑफ डायमेन्शनल अनालिसिस संपलेले आहे. ओके.